आज मी दोडक्याची भाजी बनवणार आहे। इथे मी दोडक्याची भाजी साफ करून धुवून घेतलेली आहे, चिरून घेतली आहे। इथे मी तेल घातले आहेत, मोहरी घातले, जिरा घातले, इथे मी कांदे घालते, त्याच्यात मी मिरची घालते, आता मी त्याच्यात हळद घालते, त्याच्यात मी दोडकी घालते, चणाडाळ घालते, त्याला मी फुगत ठेवलेले 2 तास आधी। त्या भाजी आपण पाणी घालणार नाही आहोत, वाफेवरती शिजणार ती, आणि दोडक्याला पाणी सुटते। त्याच्यात आपण मीठ घालणार आहे, त्याच्यात थोडीशी साखर घालते, त्याच्यात आपण झाकण ठेवूया, मंद आचेवर त्याला शिजवून देऊया। बघू शकता आपली भाजी झालेली आहे, भाजीला पाणी सुटलेले आहेत। आता आपण त्याच्यात खोबरं घालूया, आता आपली भाजी झालेली आहे।